आता ही सगळी जण प्रत्येकाच्या घरी जाऊन गणपतीजवळ आणि तुळशीजवळ ते सुपा खाली लाव. तुझ्याकडचे पैसे काय किती पैसे घालतात ते बघू द्या. काय मेलं हे असं नाही मेलं तर पैसे बरेच साठले ना. तर आता विघ्नेश भरून घेत आहे प्रत्येक ह्याच्यात ही 5-5 पानं म्हणजे हळदी. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज असं गौरी पूजन आणि आज आमच्याकडे वंशे भरतले सगळेजण जमतरी आमच्या खालच्या देवघरात. तर आज वंशे कसे भरतात आणि कसं पूजन करतात हे ह्या सगळ्या डिटेल आपण बघणार आहोत. तर आधी जाऊया, आपल्या गणपतीचं दर्शन घेऊया आणि नंतर बाकीचा व्हिडिओ सुरुवात करूया. चला तर. आज असं वंशे आणि वंशाची तयारी चालू आहे बघा. हे सुपा आहोत आणि त्यांना ती धागे बांधले गेलेत आणि नारला कसा पान बांध मी दाखवा बांधण झाला काय. दाखव बघूया कसा बांधून. हां असं पान बांधायचं आणि मग ही पानं आहोत त्याच्यात वंशे कसे भरतात ते पण तुमका दाखवते. तर त्याच्या अगोदर आपल्या गणपतीचं दर्शन घेऊया. चला. हे बघा, एक पेशंट आमच्याकडे सध्या ढेंगावर झालेली आहेत. तापान 4-5 दिवस ताप येतात एका. हे असं आमचं गणपती बाप्पा. तर आता थोड्या वेळानं बघूया की वंशे कसे भरतात. इकडे अशी चटई वगैरे घालून या साईडला ते एका पानात सगळे ते पदार्थ असतात ते भरतले ते दाखवते कसे भरतात ते. मित्रांनो, गणपतीचं दर्शन घेऊन येलो आणि हे बघा अशा प्रकारे हे वंशात घालूसाठी काय काय आता काकडी आणि तवसा. काकडी आणि तवसा कसा खोबरा एक कुळीत ना बारीक केलं तो करांदो आणि काजू करांदो नाही घालतलो पाचच या घालू. तर हे 5 वस्तू त्याच्यात भरते. ते कसे भरतात ते पण दाखवतोय तुमका. आधी चहा वगैरे पितोय. असे आणून गणपतीजवळ ठेवायचे आणि आता असे रांगेत लावतले आणि ते भरायचे. ते दाखवते आता कसे भरतात ते. विघ्नेश, तू काय काम करतलं? पाना लावता काम करता विघ्नेश. दुसरा एक बरा नाही तो झोपलो श्रेयश. आता टिकू लावून घे विघ्नेश. आधी काय पिंजर लावतलस ना, हळद पिंजर एकटाही केलं. हळद खाया लाईत जा सगळ्यांका. त्याच्यात हळद पिंजर सगळं मिक्स केलेला सगळ्या पानांवर विघ्नेश लाईत जातलो. तर ही असत आपली ह्याची हळदीची पानं, ती तवशाची आणि ती मोठी दिसतात ती भोपळ्याची असे. आणि ही असत करंद्याची पानं. तर प्रत्येक अशी 5 वेलींची 5 पानं असतात. त्यांना हळद पिंजर लावची आहे ना, लावून टाक. असं विघ्नेश सगळ्या याच्यावर एक एक जेवढे जिन्नस असत दोन्ही ताटात तितके सगळे प्रत्येक पानावर ठेवतो. परत एकदा पानं लावायची आणि मग ती सगळी पानं त्या सुपात भरायची. तर ते विघ्नेश ठेवून घेता. मी पण त्याच्यामुळे जरा ठेवून घेतो पटापट. तर बघा, विघ्नेशने सगळे भरून घेतलं. आता शेवटचं जिन्नस घालता म्हणजे करांदो ना, करांदो घालतोय. दरवर्षी विघ्नेश करता या सगळा
जेव्हापासून विघ्नेशाक कळाक लागला तेव्हा. तर आता विघ्नेश भरून घेत आहे. प्रत्येक ह्याच्यात ही 5-5 पानं, म्हणजे हळदीची 5, ती भोपळ्याची 5, तवशाची 5 आणि पडवळ्याची 5 आणि करंदीची 5, अशी प्रत्येकी 5-5 पानं प्रत्येक सुपात भरतो. ह्या 1 2 3 4 सुपात ह्याच्यात भरून घे. नाही तर विघ्नेश आधी ह्याच्या आता ताट ठेवत आहे ठेवलं असतं. इथून जवळसून भरीत जा मग तुका बरा. हय ठेव हय. आता विघ्नेश अशी प्रत्येक सुपात भरून घेतो. एकावर एक ठेव विघ्नेश. हय मधीत बाकीची राहा होई. असू दे ठेव. पाच झाली. आता ती त्याच्या खालची 5 भर, ती 5 भर. आता तर आता विघ्नेश हे सगळ्यात भरून घेतो. ही संपली की परत अशीच पानं लावतो आणि परत त्याच्यात सगळे जिन्नस भरून घेतो. सुपच हय घे नाही तर जवळ. आता 5. हां बघा अशा प्रकारे आपले सगळी सुपा भरून झाली आणि विघ्नेशाने एकदम काम भारी करून टाकलं. पटापट सकाळी उठल्यापासून. अरे विघ्नेश बरोबर. इकडे बघ. हय बघ माझ्याकडे. हां मस्त. आता ही सुपा नेऊन खाली गौरीजवळ ठेवायची. मित्रांनो आपण आता येलो आपल्या गौरीच्या ठिकाणी आणि गौरी एक साडी वगैरे नेसून झालेली आहे बघा. आणि आपलं गणपती आमचा देवघर. आणि इकडे आता सगळ्यांचे जे वंश आहेत ते इथे येतले बघा. काका चटई घालतात आणि ते सगळे वंश आणून सगळेजण ठेवतात. जे आपण आता घरी भरलो ते आणून ठेवतले आणि दुपारी सगळी लोक इकडे जमतली आणि मग पूजन वगैरे करतली. तू पण करतलं ना पूजा? हां बाबू असं माझ्याकडे बोला लास्ट आपण कॅमेऱ्यात ना. आणि इकडे असत आपले फोटोग्राफर प्रणव साळकर. हे बघा काही इव्हेंट असतील तर प्रणव साळकरांना फोटोशूटसाठी किंवा मॉडेल शूटसाठी नक्की कॉन्टॅक्ट करा. बरोबर. आपले मुंबईकर इले आहेत गौरीसाठी. इथे ज्या कामात त्या कामच बाजू आणि बघा नेटवर्क शोधतात. फक्त पहिला म्हणतात व्हॉट्सअप, इंस्टाग्राम. बरोबर. प्रसाद बरोबर ना. अरे आज गौरी पूजन थंय जायचा ना काय तू. चल. गौरीच्या नैवेद्याची तयारी चालू आहे बघा. आणि काय काय बनवलं? डाळ भात, उसळ, कोबीची भाजी, पुरी चालू असं. तर हे असं सगळं गौरीच्या नैवेद्याची तयारी चालू आहे. कारण लवकर लवकर करूचा लागतं या सगळा. परत खाली जातले सगळे पूजा करूसाठी. त्याच्यानंतर सृष्टी आणि वंशे घेऊन सगळ्या वाडीत फिरतात. त्यामुळे ह्या सगळ्या लवकर करूचा लागतं. आपले अजून एक यूट्यूबर विशाल साळकर ब्लॉग्स बायकोक मदत करूची सोडून येऊन रील बघतात. केळीची पानं मी सांगलंय म्हणून कापतो. हां आणि हे आमचे एक पेशंट आहे बघा बसले. काय करणार. गेम खेळाक देव दे म्हणतात. चला तर मित्रांनो आता हे वंशे घेऊन आम्ही जातलो खाली गौरीजवळ. चला. आम्ही आता निघालो खाली. आज सृष्टी कसा दिसता नक्की सांगा. साडी बिडी नवीन घेतलं ना. चल. ह्याची वाईट जरा ह्या झालेली आहेत काय कॅल्शियम सरलाला. बायकोच्या पासूनच चलायचा व्हिडिओ काढू. तो तू मला अजून हाफ पॅन्टीत फिरतो. ये लवकर असं नाहीतर काय. ये लवकर. बायको इली ना. नाही एकटोच इल. चल मग. आपले सगळे आता एक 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 सगळे जमतात. काका तब्येत पाणी बरी आहे ना. एक जमतात सगळे
पूजा करून घेतील. काका आता बहुतेक जणांचे वंश येत आणि आता अशी पूजा करून घेतली. वंशापूर्वीची तयारी. पान सुपारी पहिली घेतात. बहिणी बहिणी, ही मोठी बहीण, ही बारकी बहीण, ह्या का आणि ह्या बेबी. दोघा जण सख्खे बहिणी बहिणी, आका आणि बेबी. ही माझी आजी आणि ही माझी काकी. बरोबर. विरू हार घेऊन येलो मोठोच्या मोठो. अरे विरूच्या बाप्पाने दुसरं आणल्यान. तो क्रिकेटर पोया भाई मंदार. पोया, पोयाच म्हणतात ते का सगळे. सिंधुदुर्गात ते का पोया म्हणून ओळखतात महाराष्ट्रात. मग हा दिनू दादा हार घालता. घाल दादा हार. पेढे ठेवता. पाय पडतं काय. फोटो काढतो तो. काढूया गो, काय टेन्शन घ्यायचं. हो बरोबर काढूया बिंदास, टेन्शन घेऊ नको तू. आधी माझ्या बायकोचं काढतोय फोटो, मग काढूया. दिवस आजारी होय, माका थंड सांग पहिलो तोय. आता माझी बायको पूजा करता. त्याच्यात नाव चॅनल चालवतोय. चल मस्त भारी केलंस पूजा. आता एक एक सगळेजण पूजा करून घेतील, ओटी भरून घेतील आणि नंतर हातुडूच जाता मग ना. आता हे आमचे बुवा जे आपल्या इंस्टाग्रामवर सध्या व्हायरल चालले आहेत, सुहास साळकर. बरोबर. अरे थांबता माका युट्यूबवर माका पण व्हिडिओत घ्यावा म्हणता. काय ती का हौस, माका व्हिडिओत घ्यावा. आता झालं हो मारी या वाईट काम. बरोबर की नाही की. आता तो एका जोड्यानंच पूजा करूची ना गो. म्हटलं व्हिडिओ करतोय म्हणून आपलं अगरबत्ती फिरवता मी फोटोच काढी होतोय नुसतो. पण येल्यात पाय पडाक एकदम पारंपरिक वेशात. हे बाई अशी बहिणी बहिणी दोघा जणांना लाईनीत राहायचं लागतं म्हणून मध्येच घुसली आणि व्हिडिओ करूसाठी खास. होय ना आर्या. मग होय होय होय. तर आपली लाईन वाढली बघा. आता दर्शनासाठी लाईन वाढली. अजून बरेच लोक येऊचे आहेत. पुरुष मंडळी अजून आलेली नाही कोण. लागलेली आहे. आता सांगितलं इकडे लाईन वाढलेली आहे. अजून पुरुष मंडळी यायची आहेत. आपलं नवीन वंशावालो, नवीन लग्न झालेलो, नवीन वंश व्हायचो यंदा. म्हणजे आमची काही सोय करतले की नाही. होय ना. माझ्याकडे द्या, बाकी कोणाकडे देऊन. अरे काय नाही, मी सांभाळून ठेवतो तरी. हां डबल डबल. त्यांचा आपल्याला वेळोवेळी सपोर्ट असतो. आणि निलेश मुळी ब्लॉग आणि वाजपी. आपल्याकडे 5 होते ना. आकाश जुनं होतं आपलं फक्त. 5 वर्ष होते ना तुमच्या टायमात. आता एकच आहे. आता सगळे पुरुष मंडळी पूजा करून घेतील. सगळ्यांनी लाईन लावल्याने वायफाय
तर मित्रांनो गाराणा वगैरे घालून झाला आणि आता सगळे बायका वंश घेऊन बाहेर येतील. हे बघा आपापलं वंश घेतील आणि बाहेर येतील. आणि या साईडला सगळे जे लग्न झालेले मंडळी असतात, पुरुष मंडळी असतात, त्यांच्याजवळ तो वंश देतील. म्हणजे पहिल्या आधी देवाजवळ ठेवतील इकडे आतमध्ये आणि त्याच्यानंतर इकडे तुळशीजवळ जातील आणि मग ह्या सगळ्यांच्या हातीत देत जातात. याच्यापासून सुरुवात. हे जो नवीन वंश असतो त्याच्यापैकी तो एक यावर्षी येतो नवीन वंश, त्यामुळे त्याला खाली बसवले आणि बाकी सगळे इकडे उभे राहतात. जेव्हा असा नवीन वंश पैसे काय ते मग दी. जे नवीन वंश असतात त्यांनी आपल्या बायको काहीतरी सोन्याची वस्तू द्यायची गिफ्ट. वैभवने दिलं ना आय थिंक अंगठी असतात ना गो, तुझीच घेऊन नाही ना दिल्या. आता इथून जातले आतमध्ये देवाजवळ. ए बस खालीच बसायचं, तू उठायचं नाही. प्रसाद बॅगच घेऊन राहिला म्हणजे वाटतं बंडलच आणलं. दाखव जरा काढून दाखव, बंडल दाखव. मी जुने आणलं रे, नवीन आतमध्ये होतं वाटतं. हां दाखवायचे दात वेगळे आणि खाऊचे दात वेगळे. तर प्रत्येकजण आपापलं वंश उचलतील आणि बाहेर येतील. आमचे व्हिडिओग्राफर खास दादरवरून मागवलेले आहेत, पटेल बिल्डिंगमधून. नमस्कार. इकडे मीटिंग बसली आहे बघा. काय ठरता नक्की काका? काका काहीतरी देऊन टाक पोरग्यां काका, म्हणूनच सांगतोय. रिटायर BST रिटायर ड्रायव्हर. म्हणूनच मागतो. आमचं म्हणणं थोडक्यात तुम्हाला सांगतो काय, बेस्ट ऑटो ड्रायव्हर ठोकतात खय बरोबर. बेस्ट ऑटो ड्रायव्हर बोलू. आम्ही काय सांगतो ते तरी ऐका. बोल. आता जगी काकाने आम्हाला काय गणपतीला उसळ पाव दिला. आता 11 दिवसाचे गणपती गेल्यानंतर मटन पाव देणार जगींच्याच घरी मटन पाव असं काका डन. म्हणून तू त्या दिवशी आईला काका इज्जत घालवतो असं नाही म्हणा नको. व्हिडिओ चालू आहे एवढं डन. काय नसतं माहित आहे. ते प्रत्येक जण येतील आधी त्या रूममध्ये म्हणजे देवाच्या रूममध्ये जातील आणि नंतर सगळ्यांना इकडे देतील. वंश रिकामी घ्यायचं नसतात त्यामुळे प्रत्येकजण म्हणजे पैसे टाकतात. कोण 10 रुपये 20 रुपये 50 म्हणजे जसं त्याची हे असेल तसं टाकतात. असं प्रत्येकाच्या वंशात टाकत जातं ते पैसे. मी पण आणलं आहे 10 रुपये, ते मी टाकतो ते आता प्रत्येकाला. तर देवाकडून येऊन तुळशीकडे येतील आणि त्याच्यानंतर जेवढे जण उभे आहेत त्यांच्या प्रत्येकाजवळ ते तो वंश देत जातले आणि प्रत्येकजण त्याच्यात असे पैसे टाकतले. हे मोठे म्हणजे 20 वाले, हे उभे ते 20 वाले, आम्ही सगळे 10 वाले याकडे उभे राहतो. हे पाय पाडान घेऊ काय आज टाकतलंय बरोबर. लांब तकडे लांब राहतलंय मी येतो. स्कॅनर ठेवलाच तरी काय नाही. पुढच्या वर्षीपासून जीपे अवेलेबल असतात.
पुढच्या वर्षीपासून स्कॅनर असतो अवेलेबल. बरेच साठले ना. आज याचे पैसे घेता बघा गपचूप ढापीत बिपीत म्हणून मग ढापीत म्हणून व्हिडिओ करून घेते आधीच. नातू म्हणून सांगतो ही आजी म्हणता आणि आजी अंगाक लावून घेणार नाही. माझं नातू तसं करूच नाही काय त्यातले. ह्यांच्याजवळ देऊन झाला की इकडे एकामेकाजवळ देतली आणि पाया पडतली. किती पैसे घालतात ते बघू द्या. काय मेलं हे असं नाही मेलं तर आता आणि दोन घाल एकच मान काय तर पैसे उचललं काय रे त्याच्यातले. काय नाही रे तेच उचलून ठेवायचे परत. आधी दाबून ठेवता म्हणता वारण बिरण गेलो होतो. बँकवाल्यांचा डोक्या आता रे सेफ मध्ये ठेवल्या ना स्वतः खात्यात गेले ते. आता सृष्टी आता बघूया किती पैसे घेऊन येला. वरून घेऊन जा लक्षात. बेबी ताई पिशवीच भरून घेऊन येला पैसे दाबक. आता सृष्टी आता बघूया बरेच दिसतो. अर्धे माझ्या अर्धे माझे. मी करते इथल्या आवाज अधिक घातलं तरी काय नाही. नको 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 हे बघ पैसे दिसता नाही आमचे पैसे. अधिक घातला असतस तरी चालले असत्या. व्हिडिओत दिसणार असतस मला तू. अधिक घातला असतस तर व्हिडिओ तर दिसला असतं. दरवर्षी एक दागिना घेऊ होतो असं काहीतरी. तुम्ही असं काय नाही. पुण्यावरून आले. सृष्टी बोलाव काय. पुण्यावरून आमची ताई आलेली आहे. चल हे पैशाचं बंडलच घेऊन आले. बघ पैशाचं बंडल घेऊन प्लास्टिक पिशवी मधून गोळा कन्व्हर्टरला लावलेले आहे पैसे. पुण्यात जातो लक्षात. काकी न बरं आणलं ना. ही धावती भेट आहे धावती भेट. 100 टाकायचे आणि 50 घ्यायच्या. 100 टाकायचे 50 घ्यायचे. हा घेतलं अशी मेले 100 200 आणलं असतंच तो. अरे वाटी ना भावा परिस्थिती अशी भारी गेली ना माझी. 100 का 500 काय येली काय भारी. येतली लॉटरी लागतली. लॉटरी मारा. आम्ही ऑनलाईन गेम खेळूया. मेहनत करते त्या देवीन यश दिले. हो देतली नक्कीच तथाच तू. सुपा खाली लाव. तुझ्याकडचे पैसे काय हिने पैसे ढापून ठेवले. आकाशने पैसे वाटूसाठी खास माणूस ठेवला ना तो. का म्हणता मीच वाटतलंय म्हणता पप्पाने अधिक देता नाही. बाई मला दे स्माइल दे. मला पण पैसे दिले. थँक्यू. हा असं व्हिडिओ काढतो आपला कर. हे घे तुला घे. पप्पाला देऊ नको. हा नक्की. जवळ किती आहेत. भारी आहेत रे. दे ना बंडलच दे. ब भांडतो नको ते लाड नाही. नको ते लाड नाही. पाया पड म्हणजे पड.
हा मी टायमर येईल भारी थँक्यू. ते आता सगळ्यांच्या वाडीतल्यांचे नैवेद्य येतील आणि नंतर पाणी सोडलं जाईल. नंतर मग जेवायचं आपण. आम्ही इकडे जेवतलो. आता ही सगळी जण प्रत्येकाच्या घरी जाऊन गणपतीजवळ आणि तुळशीजवळ ते हे ठेवतील, जे आपण एक एक पान ठेवतील आणि नंतर येऊन जेवतील वगैरे. त्याच्या आधी आम्ही जेवतलो. आता निवेदाक पाणी सोडलं की आपण जेवून घ्यायचं. यावर्षी कमी आहेत ना, कमी पैसे लागले ना. हां तर आता निवेदाक पाणी सोडतील. प्रत्येक जण आपापल्या निवेदाक पाणी सोडतील आणि नंतर मग घेऊन जातील घरी. चला पाणी सोडा, पाणी सोडा. प्रत्येक जण आपापल्या निवेदाक. तर सगळेजण आता जेवूक बसतील. आम्ही आधी बसतलो कारण भूक लागलेली आहे जाम. बाकीचे वाढतात मग आम्ही वाढू घेऊया ना. चल अरे चल पटापट वाढू घे. बाबू थंय बस काकाच्या बाजू. इसले काय ताबू पसरलेला कळता वडापाव आलो भाऊ. मित्रांनो आम्ही आता जेवूक घेतला. वाटाण्याची उसळ, पुरिया, पापड, हे आपलं जो नैवेद्याचा प्रसाद होतो तो सगळं मिक्स करून सगळ्यांका थोडं थोडं. शेगलाची भाजी, डाळ, भात एवढा असा आणि लोणचा आणता आणि श्रीखंड असतो ना, तो बघा लोणचा वाढता. तर एवढा सगळा आम्ही आता जेवूक सुरुवात करूया. हे पापडवाले आहे. काहीतरी बोल. पॅन्ट बघा बघ जुनी पद्धती. खयची पद्धती जितेंद्र ए बोल ना. गुजरात स्टाईल. हे बघ वरून वरून हे पाण्यामुळे करूचा लागला माका, नाही तर करणार नसतं खरंच. नाही तर नाही करणार असतं. पण आता जाऊन दे केलं. पॅन्ट बरं या रे पण अकडे दाखवायचं ते. वरूनची पॅन्टच माका आवडली. दाखवूया काय तू बरो पॅन्टीनच वाट तू भरलेलं वाटतं ना. ना गो काय गो ओपिनियन दे मग बरोबर मग काय. तर मित्रांनो अशा प्रकारे गौरी पूजनाचा कार्यक्रम आणि वंशाचा कार्यक्रम पूर्ण झालो. रात्री तिकडे भजन असताला आमच्या वाडीतलं एक असताला आणि अजून एक दोन भजनं असताली. त्याच्यानंतर वाडीतली जी महिला मंडळ आता तिकडे जेवढी जण जमलेली ती सगळी मिळून फुगडे घालतात. पण त्याच्यासाठी वेळ भरपूर जाता. तर बघूया आपल्या जर फुगड्यांचं पण व्हिडिओ करू गावलो तर नक्की करूया. शक्यतो बघूया कारण भजनाक गेलं तर फुगड्यांचा व्हिडिओ करूक नाही गावतो. तर पण बघूया भजनाक नाही गेलं तर फुगड्यांचा व्हिडिओ करूया. तर ह्यो व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चालत बाय बाय.